मतलबी स्वार्थी दुनियेही थी सच्चा मनाचं निस्वार्थ भावनेचं दर्शन एका व्यापाऱ्यानं घडवलं. पाहूया बी आर न्यूज चॅनलचा एक स्पेशल रिपोर्ट. या मतलबी दुनियेत प्रामाणिकपणाचं दर्शन क्वचितच पाहायला मिळतं. म्हाडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्त्यावर सापडलेले 2 तोळ्याचे सोन्याचे दागिने रविवारी प्रामाणिकपणे परत करण्यात आल्याचा सुखद प्रसंग घडला. याबाबत अधिक माहिती अशी की प्रदीप ज्योतिराम उबाळे राहणार दारफळ तालुका माढा हा युवक शिंदेवाडी येथील नातेवाईकांकडून नेकलेस आणि गंठण हे दागिने घेऊन घरी चालला होता. दरम्यान माढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात साहित्य घेण्यासाठी थांबले असता त्यांच्या खिशातून सोन्याचे दागिने असलेली कॅरीबॅग नकळत पडली होती. पुढे गेल्यानंतर दागिने खिशात नसल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. ही कॅरीबॅग रस्त्यावर पडलेल्या स्थितीत कुर्डवाडी येथील केळीचे व्यापारी आसिफ दिलावर बागवान यांना सापडली होती. त्यांनी ही बॅग तपासली असता त्यांना या 2 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आढळल्यानं त्यांनी ही बॅग माढा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांच्या स्वाधीन केली. प्रदीप हे दागिन्यांची शोधाशोध चौकात करत असताना त्याला तिथल्या नागरिकांनी तुमची बॅग पोलिसांकडे दिली असल्याचं सांगितल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन गाठून दागिन्यांची ओळख पटवून दिल्यानंतर आसिफ बागवान यांच्या हस्ते प्रदीप उबाळे यांच्या स्वाधीन केलं. आसिफ बागवान यांनी प्रामाणिकपणा दाखवत 60,000 दागिने परत केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संतोष साठे, हनुमंत राऊत, बाबुल बागवान, शिवाजी सावंत, ASI शेख, सत्यवान शिंदे आदी उपस्थित होते.